Do you feel the vibes? नमस्कार मित्रांनो, मी चिन्मय डांगरे आपलं मेक ऑटो क्लिनिक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत। आज आपण बोलणार आहोत साऊंड रिलेटेड एक सब्जेक्ट आहे जो शक्यतो आपल्याकडनं इग्नोर होतो किंवा त्याबद्दल आपल्याला जास्त माहिती नसते, कारण तो कुठलाही पार्ट नाही आहे। बेसिकली कुठलाही असा स्पेसिफिकली कंपनीने बसवलेला कुठला पार्ट नाही आहे ज्याच्यातून साऊंड डेव्हलप होत असतो। बेसिकली इंजिनमध्ये हमिंग साऊंड वगैरे पण डेव्हलप होत असतात। काही वेळेला गिअर जर टाईट असेल तरी हमिंग साऊंड डेव्हलप होतो, काही वेळेला रेझोनन्समुळे पण साऊंड डेव्हलप होतो, काही वेळेला कॅम्प बॅकलॅश साऊंड, टॅपेड साऊंड, काही गोष्टी लूज असतील तर त्यावेळेला पण साऊंड डेव्हलप होत असतो। तर तो साऊंड आपण काढू शकतो, पण हा जो साऊंड आहे हा जो साऊंड आपल्याला लवकर कळत नाही। का कळत नाही त्याचं रिझन असं असतं की आपल्याला त्याबद्दलची कन्सेप्ट क्लिअर नसते। तर मी तुम्हाला आता डेमॉन्स्ट्रेशन दाखवणार आहे की एक्झॅक्टली तो साऊंड कुठे लपलेला असतो आणि त्याच्यावरची रिमेडी काय आहे। तर आत्ता तुम्ही बघू शकता 500 कस्टम आहे। तर याच्यामध्ये ब्लॉकला रबर आहे पण हेडला नाही आहे। तर ह्याच्यामध्ये एक साऊंड पर्टिक्युलरली हमिंग साऊंड येतोय जो लवकर समजत नाही आहे की तो कुठं होता म्हणून। तर मी जेव्हा गाडी बघितली त्यावेळेला मला कळलं की ह्याचे जे रबर डॅम्पर्स आहेत ते मिसिंग आहेत हेडवरती, त्याच्यामुळे त्या गाडीमध्ये एक पर्टिक्युलर हमिंग साऊंड येतोय। कधी कधी हमिंग साऊंड तुम्ही जेव्हा स्किड प्लेट किंवा समगार्ड लावता इंजिन खाली तर त्याच्यामध्ये पण तो साऊंड येत असतो, पण तो साऊंड जो आहे तो काढता येत नाही। तर त्याच्यासाठी रेमेडीज पण असतात डेफिनेटली। तर आत्ता आपण बघणार आहोत हेड आणि ब्लॉकमध्ये जे रबर डॅम्पर्स कंपनीने दिलेले आहेत तर ते का दिलेले आहेत आणि ते कसे ॲक्टिवेट होतात आणि त्याचं काम काय आहे। सो कुठल्याही बाईकमधला स्पेअर पार्ट काढताना तुम्ही 100% जास्त वेळा विचार करा, कारण त्याचं प्रत्येक गोष्टीचं एक काम आहे आणि ते काम कंपनीने ठरवलेलं आहे। त्याच्यामुळं आपण जर एखादा पार्ट काढला तर त्याचा साईड इफेक्ट काय होऊ शकतो तर त्याबद्दल विचार करणं फार जरुरी आहे। तर आज आपण बोलणार आहोत साऊंड किंवा व्हायब्रेशन डॅम्पर्सचा युसेज मोटरसायकलमध्ये। रेझोनन्स हा जो प्रॉब्लेम आहे किंवा साऊंड हा जो प्रॉब्लेम आहे तो एक्झॅक्टली कुठल्या गोष्टीतनं पण येऊ शकतो। हे जे इन्स्ट्रुमेंट आहे हे तुम्ही शाळेमध्ये 101% बघितलेलं आहे। याला ट्युनिंग फोक म्हणतात। ट्युनिंग फोकमध्ये एक पर्टिक्युलर म्हणजे आता ह्याच्यावर 128 तर ह्याच्यामध्ये डिफरंट टाईप्सचे हर्ट्समध्ये कॅल्क्युलेट करतात साऊंड्स जे आहेत ते। तर डिफरंट टाईप्सचे नंबर्स ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत। आमच्या एका मित्राकडनं मला मिळालेलं आहे हे। सो तुमच्यासमोर मी हा डेमो दाखवत आहे। तर ट्युनिंग फोक जो आहे तो एक्झॅक्टली वर्क कसा होतो तर तुम्ही नेहमी बघत असाल डॉक्टर्स म्हणजे ENT स्पेशालिस्ट किंवा डॉक्टर्स जे आहेत ते कान तपासताना वगैरे म्हणजे इयर नोज थ्रोट ह्याचे जे स्पेशालिस्ट असतात तर ते कानाचं जेव्हा टेस्टिंग करतात, कान चेक जेव्हा करतात तेव्हा हा जो ट्युनिंग फोक आहे हा कानाजवळ नेतात आणि आवाज किती ऐकू येतोय हे बघण्याचा ट्राय करतात, म्हणजे ऐकण्याचा ट्राय करतात किंवा पेशंटला किती प्रॉब्लेम आहे तर त्याच्यातनं हे समजून येतं की हे किती ऐकू येतं ह्याच्याने। असो, तर मग ऑटोमोबाईलचा आणि ट्युनिंग फोकचा काय संबंध आहे तर जनरली डॉक्टर जेव्हा टेस्टिंग करतो कानाचं आय होप तुम्हाला आवाज येतोय। परत एकदा दाखव तुम्ही। तुम्हाला साऊंड ऐकू येत असेल तर एक्झॅक्टली होतंय काय तर जेव्हा मी ह्याच्यावरती आपटतो, जेव्हा ह्याच्यावरती साऊंड डेव्हलप होतात, व्हायब्रेशन्स डेव्हलप होतात, बेसिकली नॉट साऊंड पण ह्याच्यावरती जेव्हा व्हायब्रेशन्स डेव्हलप होतात तर ह्या दोघांमधल्या ज्या गॅप्स, ह्या दोघां पार्टमधल्या म्हणजे ट्युनिंग फोकच्या ह्या जे दोन लेग्स आहेत तर ह्याच्यामध्ये जी गॅप आहे त्याच्यामध्ये व्हायब्रेशन्स डेव्हलप होतात आणि त्याच्यामुळे हा ह्याच्याशी कम्युनिकेट आणि हा ह्याच्याशी कम्युनिकेट करतो आणि व्हायब्रेशन्स डेव्हलप होतात। व्हायब्रेशन्स डेव्हलप झाल्यानंतर एक पर्टिक्युलर एक हमिंग साऊंड ह्याच्यातनं येतो, एक पिच असतं, तो हमिंग साऊंड ह्याच्यामध्ये डेव्हलप होतं। सपोज मी जर हा आपटला आणि हे मी दोन्ही पॉईंट असे धरून ठेवले तर ह्याच्यातनं आवाज येणार नाही। मी दाखवतो तुम्हाला।
यातनं साऊंड येणार नाही. याचाच अर्थ की साऊंड जर मला हा येऊन द्यायचा नसेल तर हे दोन्ही पॉइंट्स जे आहेत, हे कनेक्ट असले पाहिजेत. मग कनेक्शन कसे असणार? आता ऑटोमोबिलमध्ये जी गोष्ट आहे ती म्हणजे ज्याच्यामधनं हा आवाज डेव्हलप होतो तो म्हणजे हेड आणि ब्लॉक. तर त्या गोष्टीला फिन्स दिलेले आहेत. फिन्स कशाला दिले आहेत म्हणजे तुम्ही आता बघू शकता, हे हेड आहे. ह्या ज्या फिन्स आहेत बेसिकली ह्या फिन्स आहेत कूलिंग फिन्स. पण आता ह्याच्यामध्ये दुसरा प्रॉब्लेम होतो, म्हणजे जेव्हा केव्हा एखादी गोष्ट तुम्ही मॅन्युफॅक्चर करता किंवा डिझाईन करता तेव्हा त्याचा एक फायदा आहे आणि दुसरा जो आहे त्याचा तोटा पण आहे. जो फायदा आणि तोटा, आता त्याच्यातनं आपल्याला प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करायचा आहे. तर फायदा असा असतो की हेड कूलिंग किंवा ब्लॉक कूलिंग करण्यासाठी फिन्स पाहिजेत. पण मग त्यातनं जे हमिंग साऊंड येतं, जे गाडीमध्ये एक्स्ट्रा साऊंड वाढवतं, तर तो कमी करायचा असेल तर त्याच्यासाठी काय रिमेडी आहे? तर इंजिनियर्सनी, हे मी बाजूला ठेवतो, हे फार महाग आहे, आत्ताच हेड आलेले आहे बेसिकली लाईक प्रोसेस होऊन. हेडमध्ये इंजिनियर्सनी एक सोल्युशन दिलंय, ते म्हणजे हे डॅम्पर्स. साऊंड डॅम्पिंगसाठी हे रबर्स या फिन्सला जे त्यांनी फिट केलेले आहेत किंवा ठोकलेले आहेत, या गॅपमध्ये ते टाईट बसले. तुम्ही बघू शकता इथला आतमध्ये जो गेलेला आहे. सो जो काही हमिंग साऊंड ह्याच्यामध्ये डेव्हलप होते, आता तुम्ही ह्याच्यामध्ये प्रत्येक फिनला डिफरंट फ्रिक्वेन्सी आहे, कारण याची जी डेप्थ आहे प्रत्येक फिनची वेगळी, इथं वेगळी आणि इथं वेगळी आहे. सो प्रत्येक फिन्सची जी साऊंड फ्रिक्वेन्सी आहे ती वेगळी आहे, म्हणजे आवाज करण्याची किंवा हमिंगची फ्रिक्वेन्सी वेगळी आहे. तर त्याच्यासाठी त्यांनी इथे रबर लावलेला आहे. 4 स्ट्रोकमध्ये तुम्हाला रबर दिसेल, इनफॅक्ट 2 स्ट्रोकमध्ये पण आहे. काही बाईक्समध्ये हेडला इथे त्यांनी होल मारून एक कनेक्टिंग असा एक पाईप किंवा रॉड टाकलेला आहे, तो सगळ्यांना आतमधनं कनेक्ट होतो. फॉर एक्झाम्पल यमाहा RX100मध्ये तर तुम्ही ब्लॉक बघाल तर त्याला त्यांनी एक रॉड टाकलेला आहे जो इथपर्यंत कनेक्ट करतोय, ज्याच्यामुळे ते सगळ्या फिन्स बेसिकली एक होत आहेत. रबर टाकण्याचा अर्थ असा होतो की बेसिकली ह्या दोन्ही फिन्स आता एकच आहेत. हे रबर फिन्स तुम्ही त्याच वेळेला चेंज करायचे आहेत किंवा ह्याला काही होत नाही बेसिकली. सो हे त्याच वेळेला चेंज करायचं किंवा रिप्लेस करायचं किंवा ही रिमूव्ह करून दुसऱ्याच्या टाकायचं जेव्हा तुम्ही नवीन हेड किंवा नवीन ब्लॉक टाकता. आता तुम्ही ब्लॉकवर मी तुम्हाला दाखवून देतो एक्झॅक्टली ते कुठं आहे. सो तुम्ही जेव्हा नवीन ब्लॉक पिस्टन टाकता, तुम्ही बघू शकता की इथे ही रबर डॅम्पिंग जे युनिट आहे किंवा स्पेअर पार्ट आहे किंवा डॅम्पर्स जे आहेत, साऊंड डॅम्पर्स बेसिकली ते कंपनीने इथे प्रेस फिट केलेले आहेत. हे तुम्ही रबर मॅलेटनी किंवा प्लास्टिक मॅलेटनी ह्याच्यावर हॅमर करून फिट करू शकता. तर कंपनी जेव्हा मॅन्युफॅक्चरिंग झाल्यानंतर ब्लॉकला हे फिन्स लावून देतात, और ड्युरिंग मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग जेव्हा बाईक होत असते त्यावेळेला हे रबर जे आहेत हे फिट करून देत असते, कारण ह्याच्यामध्ये जे काही साऊंड डेव्हलप होत असतात ते साऊंड डेव्हलप होऊ नयेत आणि तो आवाज तुम्हाला ॲडिशनल आवाज म्हणून येऊ नये गाडी चालवताना, याच्यासाठी दिलेले आहेत. दुसरी गोष्ट, साऊंड अशी गोष्ट आहे जी हमिंग तर त्या म्हणजे दाखवतेच, त्यांनी तुम्हाला इरिटेट तर होतच, म्हणजे त्रास तर होतच. दुसरी गोष्ट अशी आहे की साऊंडमुळे स्पेअर पार्ट तुटू पण शकतो. व्हायब्रेशन्स बेसिकली याच्यामध्ये खूप हेवी असतात. बेसिकली ह्या साऊंड म्हणजे काय तर व्हायब्रेशन आहे. तर व्हायब्रेशन एवढं हेवी असतं की ते तुम्हाला बेसिकली व्हायब्रेशन नाही दिसत, त्याच्या जागी तुम्हाला ते साऊंडमध्ये ऐकू येतं. सो व्हायब्रेशन जेव्हा येतात तेव्हा हा फिन जो आहे हा इथून तुटू शकतो. सो शक्यतो तुम्ही जेव्हा केव्हा ब्लॉक पिस्टन किंवा हेड असेंब्ली चेंज करताय मोटरसायकलमध्ये, तर जुन्या हेडचं किंवा ब्लॉकचे रबर्स एकतर तुम्ही म्हणजे काढून नवीन ब्लॉक पिस्टनला ब्लॉकला किंवा हेडला फिट करा. अदरवाईज नवीन रबर्स तुम्ही कंपनीकडनं मागवून घ्या आणि ते फिट करा, जेणेकरून गाडीमध्ये साऊंड जो आहे तो कमी येईल. सो मित्रांनो, लक्षात ठेवा, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या खूपच इम्पॉर्टंट आहेत, आपण जनरली इग्नोर करतो. हा ब्लॉक जो आहे हा कामासाठी आहे, ह्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं हा मी काढलेला आहे आता. तर हे जे रबर आहेत हे मी इथंच ठेवणार आहे, कारण ह्याचं जे काम आहे हे एका स्पेसिफिक रिझनसाठी मी खोललेलं आहे. सो ब्लॉक मी काय आत्ता चेंज करणार नाही आहे. सो तुम्ही जेव्हा नवीन टाकताय किंवा तुमच्या सपोज ब्लॉकवरती हे रबर्स नसतील तर ते रबर ॲडिशन करून घ्या, म्हणजे गाडीमध्ये साऊंड कमी होईल. सो फिजिक्स किंवा सायन्स जे आहे ते फार इम्पॉर्टंट आहे.
आपण कॉलेजेसमध्ये जे काही सायन्स किंवा शाळेत जे काही सायन्स आपण शिकतो ते फार इम्पॉर्टंट आहे. सो त्याच्यावरती लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये ह्या गोष्टी फार उपयोगी पडतील. जसं मी म्हटलं की मी आता ENT स्पेशालिस्टकडनं ट्युनिंग फोर्क आणलाय आणि तोच ट्युनिंग फोर्क मी आता आपल्या ऑटोमोबाईल ट्रेडमध्ये वापरतो. याचा अर्थ ट्युनिंग फोर्क हा एक कॉमन मॅटर आहे, म्हणजे तो बऱ्याचशा ट्रेडमध्ये यूज होतो, कारण त्याच्यातनं त्यांना आउटपुट्स मिळतात. जसं त्याचं साऊंड बद्दलची जी माहिती आहे ती आपल्या ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये ऑलरेडी ॲड केलेली आहे, की फिन्स असतील, जिथे कूलिंग फिन्स असतील तिथे साऊंड येणं 100% पॉसिबल आहे. सो तो साऊंड बंद करणं पण आपल्या हातातच आहे. तुम्ही जर बघितलं ह्या ब्लॉगमध्ये तर प्रत्येक फिनमध्ये वेगवेगळी गॅप आहे. सो प्रत्येक डिफरन्स आहे त्याच्या साऊंडच्या फ्रिक्वेन्सीमध्ये. सो तो साऊंड कमी करणं हे आपल्या हातात आहे. सो स्पेअर पार्ट जे आहेत ते गाडीतनं काढू नका, काढले तर तुमचंच नुकसान होईल. सो धन्यवाद मित्रांनो, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉन्स्टंट कनेक्ट राहा, म्हणजे तुम्हाला भरपूर काही इन्फॉर्मेशन माझ्याकडनं मिळत राहतील. धन्यवाद.